नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. मैत्रिणींनो, श्रावण महिना, आषाढानंतर येतो तो श्रावण. श्रावण महिना म्हटलं की सर्वत्र हिरवळ, मनाला मोहून टाकणारा निसर्ग सौंदर्य, नदी नाले तुडुंब भरून झुळझुळ वाहणारं ते पाणी, त्यात येणाऱ्या मध्ये मध्ये श्रावणसरी, आकाशात दिसणारा सप्तरंगी इंद्रधनुष्य, शेतकऱ्याची शेताची लागवड, त्यात सणांची रेलचेल, रक्षाबंधन, पोळा, गौरी गणपती, मंगळागौर, गोकुळाष्टमी इत्यादी सणांना घेऊन येतो तो श्रावण. अशा या हिरव्या श्रावणाची मनाला सुखद गारवा देणारी ही किमया मात्र वेगळीच आहे. चला तर मग याच श्रावणाला बघून मला काही सहज सुचलेले शब्द आहेत ते मी माझ्या काव्यामध्ये आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. श्रावण सरी. हा श्रावण आला श्रावण आनंदी मन, आणि या श्रावणाच्या सरी मात्र मी आपणासमोर सादर करते आणि त्या कवितेचं नाव आहे श्रावण सरीच. आला आला श्रावण, आला आला श्रावण, आषाढा निरोप देऊन, आला आला श्रावण, आषाढा निरोप देऊन, बहरली सृष्टी चोहीकडे, मना मोहित करून, मना मोहित करून. पशुपक्षी गाती सारे, पशुपक्षी गाती सारे, पाने फुले अळटीत डोले, हिरवा शालू पांघरून धरणी थाटात बोले, हिरवा शालू पांघरून धरणी थाटात बोले. श्रावणाच्या सरीवर सरी, श्रावणाच्या सरीवर सरी, डोंगर दरीतून वाहते पाणी, ढग दाटून येते नभांतरी, झुळझुळणारे मंजुळ गाणी, झुळझुळणारे मंजुळ गाणी. इंद्रधनुष्याचे रंग सारे, इंद्रधनुष्याचे रंग सारे, दिसतात मनाला भारी, जणू स्वर्ग उतरावा भुवरी, स्वागत करण्या श्रावण सरी, स्वागत करण्या श्रावण सरी. हरित तृणाच्या गालिच्यावर, हरित तृणाच्या गालिच्यावर, खेळती पतंग मनमुरादपणे, कोकिळ मैना गाऊ लागले, बेधुंद होऊन आपलीच गाणे, बेधुंद होऊन आपलीच गाणे. ब्रह्मकमळ फुलला सारा, ब्रह्मकमळ फुलला सारा, निशाचराची एक रूप होऊनी, ब्रह्मकमळ फुलला सारा, निशाचराची एक रूप होऊनी, अशाच येती श्रावणधारा, मनसारे जाई हरवणी, मनसारे जाई हरवणी. नमस्कार.